Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is the 12th lecture about the chapter complex numbers. In the previous lecture, I was telling you about solving quadratic equations. Okay, and I will enlarge this so that we can see the whole screen. And we know that this was the formula. Whenever you have a quadratic equation, ax squared plus bx plus c is 0. For the roots of the quadratic equation, this was formula minus b plus or minus root of b squared minus 4ac upon 2a. And हे जे b squared minus 4ac आहे, that was called discriminant, denoted by d. हे आपणाला सर्व 10वीत झालेलं आहे. This is discriminant, all of you know. Only thing what was happening in 10th standard, जर हे निगेटिव्ह आलं तर आपणाला निगेटिव्हचा रूट माहीत नव्हता कसा काढायचा. त्यामुळे we were saying that roots are not real numbers and we were that matter was over for us. But now in 11th standard we know what happens whenever roots are negative root कसा काढायचा. So we will do one or two problems from this now. बघा इथे एक्झरसाइज मध्ये दिलेलं आहे. इफ यू सी दिस एक्झरसाइज, त्यातला दुसरा प्रॉब्लेम हा कितवा एक्झरसाइज आहे बघा. दिस इज एक्झरसाइज 1.2. ओके, त्यातला प्रॉब्लेम नंबर 2 बघा. त्याच्यामध्ये सॉल्व द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. ओके, सो वी आर डुईंग प्रॉब्लेम नंबर 2. त्यातला सुद्धा फर्स्ट प्रॉब्लेम फ्रॉम एक्झरसाइज 1.2. सी व्हॉट इज द प्रॉब्लेम. सॉल्व द क्वाड्रॅटिक इक्वेशन 8x स्क्वेअर्ड प्लस 2x प्लस 1. ओके, सो इट इज 8x स्क्वेअर्ड प्लस 2x. इज इट राईट? इज इट 2x? येस, प्लस 2x प्लस 1 इक्वल टू 0. नाव दिस इज क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता हे कसं सॉल्व करायचं आपण बघा. टेक्निक इज व्हेरी सिम्पल ॲज यू डीड इन 10th स्टँडर्ड. सो हिअर व्हॉट वी विल से इज comparing with ax square plus bx plus c equal to 0. We get a is equal to 8, b is equal to 2. बघा 2x ना, त्यामुळे bx ते 2x झालं आणि c is 1. ओके, सो नाव फॉर्म्युला टेल्स यू x is equal to minus b plus or minus root of काय b squared minus 4ac आणि divided by 2a. सो इट विल बी वॉट मायनस बी, म्हणजे हा b2 आहे त्यामुळे -2, देन प्लस ऑर मायनस रूट ऑफ काय बघा बी स्क्वेअर्ड मायनस 4ac. b ची व्हॅल्यू 2 आहे, सो 2 स्क्वेअर्ड मायनस 4 इंटू a किती आहे बघा 8. 4 इंटू वॉट 8 इंटू c इज अगेन 1. So this is आणि upon 2a, सॉरी डोंट फॉरगेट दॅट, अपॉन 2a. a ची व्हॅल्यू 8 आहे त्यामुळे अपॉन 2 इंटू 8. सो वेन यू डू दिस कॅल्क्युलेशन इट इज -2 प्लस और मायनस रूट ऑफ हे किती होणार बघा 4 वजा हे 32, बरोबर ना. 4 वजा 32 हे 2चा वर्ग 4 आणि 4 गुणिले 8 गुणिले 1 32. सो इट इज वॉट, it is 4 minus 32, right? 4 minus 32 and whole thing divided by 16. 2a na, त्यामुळे 16. Okay, so I will write it here now. So now what happens? So x is equal to minus b म्हणजेच ते -2 plus or minus root of, आता हे 4 minus 32 which is -28 आणि होल थिंग डिवायडेड बाय 16. बघा पण आता 10वीमध्ये काय झालं, इथे तुम्ही आल्यानंतर थांबायचं. आता रूट ऑफ -28 यू डू नॉट नो हाऊ टू कॅल्क्युलेट, बट नाऊ वी नो. आता काय होतं बघा, हे आपल्याला असं लिहिता येईल -2 प्लस ऑर मायनस रूट ऑफ -28 यू कॅन राईट ॲज रूट ऑफ -1 इंटू 28 आणि अपॉन 16 ते आहेच. आता काय झालं बघा, दिस इज -2
Okay, I will erase this. Okay, now what will be there? -2 प्लस और मायनस आतला ह्यातला रूट ऑफ -1 म्हणजे आय आणि इंटू रूट ऑफ 28. बघा ना, तुम्हाला हा रूल माहितीच आहे ना, रूट ऑफ ए बी जर असेल तर आपण कसं लिहितो? रूट ए इंटू रूट बी. मग तसंच इथे रूट ऑफ -1 इंटू 28 आहे, त्यामुळे रूट ऑफ -1 जो आय आहे इमॅजिनरी नंबर आयोटा, आणि हे रूट 28 अँड होल थिंग डिवायडेड बाय 16. पण आता काय होणार बघा, दिस इज -2 प्लस और मायनस हे आय आहेतच आणि रूट ऑफ 28 म्हणजेच काय झालं? 2√7 अँड होल थिंग डिवायडेड बाय 16. ओके, सो इट इज. आता ह्यातला -2 इथे पण 2 आहे, तो 2 यू कॅन टेक कॉमन आणि मग असं होईल ते 2 इंटू -1 प्लस और मायनस √7 इंटू आय आणि मग डिवायडेड बाय 16, विच फायनली हा इथला 2 आणि इथे 2 28 16 इथे 8 लिहिता येईल मला, आणि म्हणजे हे -1/8 प्लस और मायनस √7 अपॉन 8 इंटू आय. सो दिस इज द रूट ऑफ दॅट क्वाड्रॅटिक इक्वेशन. आणि बघा, whenever you take quadratic equations, the roots always occur in conjugates of each other. असं नाही झालं, हे बघा, म्हणजे दोन रूट्स आहेत ते जर अल्फा आणि बीटा मी लिहिले तर अल्फा काय होणार? मी लिहिणार -1/8 प्लस √7/8 इंटू आय, आणि बीटा दुसरा जो रूट आहे तो काय होणार? -1/8 मायनस √7/8 इंटू आय. Right, this will be the answer. So see, this is how you have to solve these problems. They are very simple. You have to use just formula, but now you have to use your additional knowledge of computing square root of negative numbers. आता तुम्हाला निगेटिव्ह नंबरचे स्क्वेअर रूट कसे काढायचे हे माहिती आहे. नेहमी एक लक्षात घ्या, असं समजा आलं ना रूट ऑफ -a, तर हे आपण कसं लिहायचं? रूट ऑफ -1 इंटू ए, आणि त्यातल्या -1चा रूट आय आणि एचा रूट ए, सो आय रूट ए असं ते येणार. आय होप यू अंडरस्टूड व्हॉट आय वॉन्टेड टू से. टेक अनदर प्रॉब्लेम. सी सेकंड प्रॉब्लेम नाउ. 2x² मायनस √3x प्लस 1. ओके, 2x² मायनस √3x प्लस 1. सो आय विल डू इट हियर. 2x² minus √3x plus 1 is equal to 0. Is it right? Again we will check. 2x² minus √3x plus 1 equal to 0. Okay, so this is the problem. So compare it with that. Compare with ax² plus bx plus c is equal to 0. We get a is equal to 2, b is equal to minus √3 आणि c is equal to 1. बघा, b लिहिताना b is coefficient of x. So if the coefficient has a minus sign, you have to take that minus sign. मग आता काय होणार बघा, once you know a b c, you can calculate discriminant. So x is equal to now minus b plus or minus root of b² minus 4ac and whole thing divided by 2a. Whole thing divided by 2a. मग आता काय होईल बघा, सिंपल आहे, व्हॅल्यूज टाका. b म्हणजे -√3 आहे, त्यामुळे -b होणार प्लस √3, मग प्लस और मायनस अंडर रूट b², b इज -√3, त्यामुळे ह्याचा स्क्वेअर 3 होईल, -4 इंटू a इंटू c. a 2 आहे, c 1 आहे, त्यामुळे ac हा झाला 2, त्याला 4 ने गुणणार तुम्ही, 4ac ना, त्यामुळे 8, आणि होल थिंग डिवायडेड बाय 2a.
ए किती आहे बघा 2, त्यामुळे ते 4 होणार. म्हणजेच आता हे काय झालं, √3 प्लस ऑर मायनस √-5 √-5 अपॉन 4. नाउ आय होप यू कॅन कंप्लीट द प्रॉब्लेम. व्हेरी सिम्पल. आता काय करायचं आहे बघा आपणाला, की याच्यामध्ये √-5 हा जो विषय आहे, रूटमध्ये निगेटिव्ह साईन. सो यू नो नाव द टेक्निक व्हेरी वेल. सो दिस थिंग यू कॅन राईट ॲज √3 प्लस ऑर मायनस I√5. हे सोपं आहे, हे पटकन लिहिता आलं पाहिजे. -5चा रूट म्हणजेच काय, √-1 × 5. त्यातल्या -1चं म्हणजे हे खरं कसं लिहिणार, √-1 × √5. पण त्यातलं √-1 म्हणजेच काय, यू नो व्हेरी वेल. कॉम्प्लेक्स नंबरमधला मेन इश्यू काय आहे, I इज इक्वल टू √-1. त्यामुळे हे I आहे, हे √5 आहे. सो दिस इज √5 × I. तेच आपण इथे लिहिलं, I√5 लिहिलं आपण, ठीक आहे. आणि अपॉन 4. सो दिस इज द, म्हणजे जर तुम्ही आता रिअल पार्ट वेगळा इमॅजिनरी पार्ट वेगळा असं लिहायचं असेल तर 4ने दोन्ही ठिकाणी डिवाइड करा. सो यू विल गेट √3/4 प्लस √5/4 × I प्लस ऑर मायनस. ऑलवेज रूट्स ऑफ द कॉम्प्लेक्स म्हणजे वेनेवर रूट्स आर कॉम्प्लेक्स, दे आर कॉम्प्लेक्स कॉन्ज्युगेट्स ऑफ इच अदर. यू विल नॉट बी एबल टू फाइंड, म्हणजे थोडक्यात उलट्या भाषेत मी जर असं म्हटलं की कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे एक रूट क्वाड्रॅटिक इक्वेशनचा 2 + 3i आहे, तर इनव्हॅरिएबली दुसरा रूट 2 - 3i असला पाहिजे, त्याचा कॉन्ज्युगेट. हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे, व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट टू बी नोटेड, लक्षात घ्या. आता पुढे आपण जाऊया, आणखी काही ग्रेडेड प्रॉब्लेम्स आपण करू. पण शेवटी काय आहे, यू शुड बी एबल टू कॅल्क्युलेट रूट्स ऑफ द निगेटिव्ह रिअल नंबर्स. आणि निगेटिव्ह रिअल नंबरचा रूट हा इश्यू आला की तिथे कॉम्प्लेक्स नंबर जन्माला आला. कारण निगेटिव्ह तुम्ही ज्यावेळी लिहिता त्याचा अर्थ काय असतो, -5. याचा अर्थ काय, -1 × 5. आणि मग √-5 म्हणजेच √-1 × √5, जसं इथे आपण केले. हे बघा, √-1 × √5 हे बघा इथे. आणि त्यातला मग √-1 × √5. √-1 म्हणजे I इज इक्वल टू √-1. दिस वी नो. सो असं ते आपल्याला समजलं ना, लक्षात यायला पाहिजे. आता पुढे बघा, नेक्स्ट प्रॉब्लेम वी विल ट्राय. आपण जरा आता तिसऱ्यामधला बघूया. सॉल्व द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन. x² + 3ix + 10. बघा त्याच्यामध्येच त्या b हा जो आहे ना, बघा नाव सेम टाईप ऑफ प्रॉब्लेम, बट नाव इट इज व्हॉट, प्रॉब्लेम नंबर 3, मेन प्रॉब्लेम 3 त्यातला 1 आणि फ्रॉम एक्झरसाइज 1.2. काय आहे बघा, x² + 3ix + 10. So problem is x² + 3i × x + 10 = 0. मग आता इथे comparing with ax², so comparing with ax² + bx + c = 0. we get a is equal to 1 कारण x² चा कोएफिशियंट. नंतर मग bx म्हणजेच b is 3i आणि मग c is equal to 10. this is constant term. okay, so now what you do is calculate. so by formula what becomes, what is the formula, x is -b plus or minus √b² - 4ac आणि whole thing divided by 2a. ठीक आहे. मग आता सबस्टिट्यूशन करा. सो x इज इक्वल टू -b, आता b किती आहे 3i, सो -3i प्लस ऑर मायनस √b² म्हणजेच 3i चा स्क्वेअर म्हणजेच किती होणार 9i². बघा b म्हणजे 3i आहे ना, मग त्याचा स्क्वेअर लागतो मला 9i² आणि -4ac, त्यामुळे -4 × a विच इज 1 × c विच इज 10 आणि होल थिंग डिवायडेड बाय 2a. 2a म्हणजे a × 2
विच इज 2 नाउ बिकॉज ए 1 आहे आपला. सो नाउ व्हॉट वी हॅव गॉट हिअर -3i प्लस ऑर मायनस रूटमध्ये काय झालं बघा, i² हे -1 आहेत. यु नो i² इज -1, त्यामुळे हे -9 झाले. 9 गुणिले i वर्ग, पण i वर्ग हा -1 आहे, त्यामुळे ते -9. आणि इथे किती झालं बघा, 10 चौक 40 वजा 49. लक्षात घ्या, सॉरी 10 चौक 40, सॉरी इथे 40च. दिस इज 40, दिस इज नॉट 49. आणि अपॉन 2 म्हणजेच काय झालं, आय विल राईट इट हिअर. एक्स इज इक्वल टू किती झालं, -3i प्लस ऑर मायनस -9 आणि वजा 9 आणि वजा 40 म्हणजेच वजा 49. सो प्लस ऑर मायनस रूट ऑफ -49 आणि मग डिवायडेड बाय 2a म्हणजेच तो 2. म्हणजेच काय झालं बघा, एक्स इज इक्वल टू -3i आणि प्लस ऑर मायनस, आता वर्गमुळात वजा 49 म्हणजेच ते कसं लिहिणार बघा, हे तुम्ही रफ लिहू शकता बाजूला. वर्गमुळात वजा 49 म्हणजेच वजा 1 गुणिले 49 आणि त्यातल्या वजा 1चं वर्गमूळ i आणि ह्या 49चं 7. सो i × 7 म्हणजे 7 आहे. सो प्लस ऑर मायनस 7i आणि मग डिवायडेड बाय 2. दिस इज द फायनल आन्सर. पण म्हणजे आता काय होईल बघा, दॅट इज एक्स इज इक्वल टू, एक व्हॅल्यू काय होणार, -3i प्लस 7i अपॉन 2 और x इज इक्वल टू वॉट, -3i मायनस 7i अपॉन 2. मग हे तुमचं -3i प्लस 7i म्हणजे 4i झालं. सो 4i अपॉन 2 इज वन व्हॅल्यू ऑफ x और अनदर व्हॅल्यू विल बी -3 मायनस 7 म्हणजेच -10i डिवायडेड बाय 2. Okay, so when you simplify all this, roots of the given quadratic equation, roots of given quadratic equation are, हे किती होणार, 4i अपॉन 2 म्हणजेच 2i and वजा 10i भागिले 2 म्हणजे वजा 5i. हे रूट्स आहेत. आता हे रूट्स आहेत, या वाक्याचा अर्थ काय झाला की जर मी त्या दिलेल्या इक्वेशनमध्ये x म्हणजे 2i टाकलं तर इक्वेशन सॅटिस्फाय होईल. इफ आय पुट -5i दॅट इक्वेशन विल बी सॅटिस्फाईड. तेव्हा हे नेहमी एक आधी लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही असं म्हणताय की कुठल्याही नॉट नेसेसरीली क्वाड्रॅटिक इक्वेशन, एनी इक्वेशन जर तुम्हाला दिलेलं असेल, इट कॅन बी क्युबिक इक्वेशन और इट कॅन बी एनी इक्वेशन ऑफ डिग्री n. समजा तुम्हाला हे असं दिलेलं असेल काहीतरी x⁴ -x³ प्लस x² मायनस x इज इक्वल टू 0 आणि मी समजा म्हटलं की x इज इक्वल टू 1 इज रूट, मला माहीत नाही तो आहे का, किंवा मी बघा म्हणजे मग जर मी ह्याच्यात 1 टाकलं ना तर हे 0 यायला पाहिजे, तर तो रूट आहे त्याचा. बघा x⁴, मी ह्या सर्व इक्वेशनमध्ये x 1 टाकला तर हे काय होणार, 1⁴ 1 झालं, -1³ हे पण 1 म्हणजे 1 - 1 इथे 0 झालं आणि 1² - 1 ते पण 0 आहे आणि 0 + 0 इज 0. सो x इज इक्वल टू 1 इज रूट. पण x इज इक्वल टू 2 रूट आहे का, विचार करा. x इज इक्वल टू 2 रूट जर असायला पाहिजे असेल तर काय व्हायला पाहिजे, ह्याच्यातमध्ये मी जर 2 टाकलं, सो पुट x इज इक्वल टू 2 इन लेफ्ट हँड साईड, काय मिळेल मला, 2⁴ -2³ प्लस 2² -2. नाव दिस इज 100% नॉट 0, कारण हे 8 झालं, 16 झालं, 16 वजा 8 8 झालं आणि हे 4 वजा 2 8 + 2 10 आहे याचं उत्तर. इट इज नॉट 0. हे जे एक डेमॉन्स्ट्रेटिव्ह एक्झाम्पल मी दिलं आहे ह्याच्यातून मला असं तुम्हाला सांगायचं आहे की व्हेन यू से x इज इक्वल टू अल्फा इज द रूट ऑफ द गिवन इक्वेशन, पॉलिनॉमियल इक्वेशन म्हणतात त्याला, ही पॉलिनॉमियल आहेत. मग पॉलिनॉमियल हे समजा आणि x मधलं पॉलिनॉमियल आहे म्हणून मी समजा ते px ने लिहिलं. सो लेट px बी द पॉलिनॉमियल इन x, px बी पॉलिनॉमियल, okay, then x is equal to alpha is root of
is root of px is equal to 0 if p alpha is 0. p alpha याचा अर्थ काय, ते जे काही पॉलिनॉमियल इक्वेशन दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही एक्सच्या ऐवजी अल्फा टाका म्हणजे तुम्हाला पी अल्फा मिळेल. ते जर 0 असेल तर अल्फा हा त्याचा रूट आहे. ते जर 0 नसेल, बघा तुम्ही समजा आता हे घेतलं इथे मी ओके ॲडिशनली आय विल डू दॅट. हे झालं जनरल बोललो आपण. कन्सिडर, समजा आपण असं म्हणूया, कन्सिडर एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 6 इक्वल टू 0. आता मी समजा असं म्हटलं, सपोज आय से दॅट x इज इक्वल टू 4 इज रूट. हे समजा 1 म्हटलं, रूट ऑफ 1 तर आहे का बघा. 4 जर मी ह्याच्यामध्ये टाकलं तर हे 4चा वर्ग 16 होईल, वजा 5 गुणिले 4 20 होईल, 16 वजा 20 आणि अधिक 6, 16 अधिक 6 22 वजा 20 2 येतं. इट इज नॉट 0. सो x इज इक्वल टू 4 डज नॉट सॅटिस्फाय. व्हेरीफाय करा तुम्ही, डज नॉट सॅटिस्फाय इक्वेशन 1. ते इक्वेशन सॅटिस्फाय होत नाही कारण त्याच्या राईट हँड साईडला 0 आहे आणि लेफ्ट हँड साईडला मी जर x 4 टाकलं तर 4चा वर्ग 16 आणि हे 6 22 वजा 20 2 येतं. 2 आणि 0 इक्वल नाहीत. सो डज नॉट सॅटिस्फाय इक्वेशन 1. सो x इज इक्वल टू 4 इज नॉट रूट ऑफ द गिवन इक्वेशन. इज नॉट रूट ऑफ गिवन इक्वेशन. Okay, so this you have to understand what is meant by it is root, what is meant by it is not root. समजलं ना. तेव्हा तुम्ही हे जे मी आत्ता तुम्हाला सांगितलं की कुठलंही इक्वेशन तुम्ही घेतलं, इथे बघा तुम्ही काय म्हटलं की रूट्स ऑफ द गिवन इक्वेशन आर 2i and -5i. ह्या वाक्याचा अर्थ काय होतो, ते जे इक्वेशन तुम्हाला दिलेलं आहे, हे जे दिलेलं होतं ना x स्क्वेअर 3i इंटू एक्स प्लस 10 0, त्याच्यामध्ये मी x जर 2i टाकला किंवा -5i टाकला तर हे इक्वेशन सॅटिस्फाय होईल. चेक करूया ना आपण. बघा इथे चेक करूया सो दॅट यू कॅन इझिली अंडरस्टँड. बघा x, मी इथे हे जे इक्वेशन आहे ना, कुठलं इक्वेशन, एक्स स्क्वेअर प्लस 3i इंटू एक्स आणि प्लस 10 इक्वल टू 0, याच्यामध्ये x इज इक्वल टू 3i टाका. आपली काय उत्तर आली, 3i ना. काय काय उत्तरं काय आली आपली बघा, वी विल व्हेरीफाय. 2i आलं एक, 2i अँड -5i, तर 2i टाकूया आपण इथे. सो पुट एक्स स्क्वेअर्ड इज इक्वल टू 2i. काय होतं बघा, x इज इक्वल टू 2i. त्यामुळे काय होणार बघा, 2i ब्रॅकेट स्क्वेअर्ड प्लस 3i इंटू 2i आणि प्लस 10. आत्ताच ते 0 लिहू नका, ते व्हेरीफाय करायचे तुम्हाला 0 येतं का. मग इथे कसं होईल बघा, 2iचा स्क्वेअर म्हणजेच काय झालं 4 इंटू आय स्क्वेअर्ड प्लस हे किती होणार 6 इंटू आय स्क्वेअर्ड आणि प्लस 10. पण आय स्क्वेअर्ड -1 आहे त्यामुळे हे -4 -6 इथे पण आय स्क्वेअर्ड आणि प्लस 10 हे 0 झालं. सो युअर आन्सर इज राईट बिकॉज वेन यू से x इज इक्वल टू 2i इज द रूट ऑफ दिस गिवन इक्वेशन. ते गिवन इक्वेशन जर मी त्या इक्वेशनमध्ये x म्हणजे तो रूट जो आहे 2i म्हणतो या प्रॉब्लेममध्ये आपण, तो जर टाकला तर ते इक्वेशन सॅटिस्फाय व्हायला पाहिजे. इक्वेशन सॅटिस्फाय होणं म्हणजेच लेफ्ट हँड राईट हँड साईड इक्वल होणं. सो दिस इज वॉट वी आर एक्सपेक्टेड टू डू. जस्ट डोंट सॉल्व द इक्वेशन. सॉल्व करा ठीक आहे, फॉर्म्युला वापरलात, परंतु तुमच्या उत्तरांचं तुम्ही व्हेरिफिकेशन केलं पाहिजे. व्हेरिफिकेशन करणं याचाच अर्थ काय, सी वेदर वॉट एव्हर यू आर सेईंग इज सॅटिस्फाईंग द इक्वेशन. तुम्ही म्हणताय ना इथे x इज इक्वल टू 2i हा त्याचा रूट आहे, मग x इज इक्वल टू 2i जर मी त्या इक्वेशनमध्ये टाकलं तर माझं इक्वेशन सॅटिस्फाय व्हायलाच पाहिजे. देन युअर आन्सर इज राईट. ओके, आय होप यू अंडरस्टूड. वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर अँड वर्क ऑन सेम इश्यू बट मोर कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम्स. थँक यू.